नमस्कार मित्रांनो, मम मराठीच्या आजच्या भागात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत। मित्रांनो, आजचा माझा प्रश्न अतिशय सोपा आहे। माझा प्रश्न आहे की मराठी ऋतू किती आणि कोणते। चला बघूया या सोप्या प्रश्नाचं उत्तर कोण देत आहे ते। चला, मराठी ऋतू किती आहेत? ऋतू हा वर्षा वसंत ग्रीष्म तेच ना। वर्षा तीन येतात, अजून तीन सहा ऋतू आहेत। सहा ऋतू आहेत मराठी, सहा ऋतू आहेत। तर या सहा ऋतूंची नावं घेण्याचा प्रयत्न करणार। वसंत, वर्षा, ग्रीष्म, थंडी थंडी ओके पाऊस ऋतू चार आहेत। हो अच्छा, कोणकोणते आहेत? वसंत, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा आणि ऋतू चार। कोणकोणते? सहा। कोणकोणते? बारा मराठी ऋतू आहेत। तू किती म्हणजे दोन तीन वर्ष एकाच ऋतूत जगत असतोस का? बरं ठीक आहे, बारा आहेत तुझ्या मते, मग प्रयत्न कर। अच्छा, तीन कोणते? ऋतू नाही, ऋतू सहा। अच्छा, कोण कोणते? हिवाळा, उन्हाळा, पावसाळा। मग हिवाळा दोन, उन्हाळा दोन, पावसाळा दोन, झाले सहा। सहा। कोण कोणते? हेमंत, शरद, वर्षा, शिशिर, वसंत। ऋतू किती आहेत आपले मराठी? तीन। अच्छा, कोण कोणते? उन्हाळा, पावसा, हिवाळा। शुअर आहेस? नक्की तीन। कोणते? उन्हाळा, हिवाळा, पावसाळा। कोणकोणते? वर्षा, ग्रीष्म, वसंत, वर्षा, ग्रीष्म, वसंत। आजचा आपला प्रश्न होता की मराठी ऋतू किती आहेत आणि कोणते। त्याचं अचूक उत्तर आहे की मराठी सहा ऋतू आहेत आणि ते पुढील प्रमाणे: वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर।